या अगोदरच्या भागात आपण OSचं सर्वसाधारण स्वरूप काय आहे ते पाहिलं. आजच्या भागात आपण पाहायचं आहे OSचं कार्य काय आहे. नमस्कार मित्रांनो, मी अवधूत महेकर तुमच्याबरोबर तुमचं स्वागत करतो हिंदुस्तान कॉम्प्युटरमध्ये. आता आपण पाहूया प्रोसेस मॅनेजमेंट. जसं की आपल्याला माहिती आहे CPU एका वेळी एकच प्रोसेस एक्झिक्यूट करतो, पण आपण ज्यावेळी कॉम्प्युटरवर मल्टिपल प्रोग्राम रन करतो त्यावेळी ते सुद्धा होतात. मग ते असं कसं शक्य आहे? त्याचं कारण आहे OS जे आहे सगळ्या प्रोसेसना मल्टी प्रोग्रामिंग करायला एन्व्हायरमेंट क्रिएट करतं. म्हणजे ह्या प्रोसेस ज्या आहेत ह्या CPUला दिल्या जातात, त्या कधी दिल्या पाहिजेत, किती वेळासाठी दिल्या पाहिजेत, ह्या सगळ्यांचा ॲक्सेस हा OS ठरवत असतं. आणि OSच्या या फंक्शनला प्रोसेस शेड्युलिंग म्हणतात. याशिवाय OSचं लक्ष प्रोसेस आणि CPU स्टेटस याच्यावर असतं. ज्यावेळी प्रोसेस पूर्ण होतात त्यावेळी CPUला डिअलोकेट केलं जातं आणि दुसऱ्या प्रोसेससाठी अलोकेट केलं जातं. CPU आणि प्रोसेसच्या स्टेटसवर लक्ष ठेवणाऱ्या प्रोग्रामला ट्रॅफिक कंट्रोलर म्हणतात. त्यानंतर आहे मेमरी मॅनेजमेंट. मेमरी मॅनेजमेंट हे एक OSचं महत्त्वाचं काम आहे. ज्यावेळी आपण एखादा प्रोग्राम एक्झिक्यूट करतो त्यावेळी तो मेन मेमरीमध्ये लोड होतो. जर आपण एकावेळी बरेच प्रोग्राम एक्झिक्यूट केले तर त्यांना पण मेमरीची गरज असते. अशा वेळी OS मेन मेमरी मॅनेज करतं. OSकडे मेमरीचा ट्रॅक रेकॉर्ड असतो. आता म्हणजे काय? ज्यावेळी एखाद्या प्रोसेसला डेटा किंवा इन्स्ट्रक्शनची गरज असते त्यावेळी मेमरी अलोकेट केली जाते आणि ज्यावेळी त्याची गरज पूर्ण होते त्यावेळी मेमरी परत डिअलोकेट केली जाते दुसऱ्या प्रोग्रामसाठी. त्यानंतर येते हार्डवेअर मॅनेजमेंट. प्रत्येक हार्डवेअर वेगवेगळे काम करत असतं हे आपल्याला माहिती आहे. पण OS या सगळ्या हार्डवेअरना ड्रायव्हर सॉफ्टवेअरच्या मदतीनं कम्युनिकेट करतं. प्रत्येक हार्डवेअरसाठी वेगवेगळे ड्रायव्हर सॉफ्टवेअर असतात हे तुम्हाला माहितीच आहे. OS जे आहे IO कंट्रोलर वापरून प्रत्येक हार्डवेअरचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवतो. मग इथं पण ट्रॅक रेकॉर्ड ठेवणे म्हणजे कसं, मेमरीसारखंच आहे. म्हणजे ज्यावेळी हार्डवेअर वापरायचं आहे त्यावेळी OS ते हार्डवेअर डिव्हाइस अलोकेट करतं आणि तिची आवश्यकता नसेल त्यावेळी ते डिअलोकेट केलं जातं. यानंतर फाईल मॅनेजमेंट. कॉम्प्युटरमधल्या फाईल इझी आणि इफिशियंटपणे वापरता याव्यात यासाठी OS हे डिरेक्टरीजचा वापर करतं. डेटा कुठं आहे आणि डेटाचा रिसोर्स काय आहे हे सगळं शोधण्याचं काम पण OSचंच आहे. आणि ह्या सगळ्या सिस्टीमला फाईल सिस्टीम म्हटलं जातं. त्यानंतर आहे सिक्युरिटी. डेटा हा कोणत्याही कॉम्प्युटरचा महत्त्वाचा भाग असतो आणि हा डेटा जर दुसऱ्या कोणाच्या हाताला लागला तर त्याचा गैरवापर पण होऊ शकतो. यांना सिक्युरिटी देण्याचं काम OSचं असतं. OS ठरवते की फक्त ऑथोराइज्ड युजरच कॉम्प्युटर आणि डेटापर्यंत पोहोचू शकेल आणि त्याच्यासाठी OS पासवर्ड प्रोटेक्शन आणि बऱ्याच टेक्नॉलॉजीचा वापर करून कॉम्प्युटरचा डेटा सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतं. त्यानंतर आहे युजर इंटरफेस. आता तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल युजर इंटरफेस चांगला नाही या कॉम्प्युटरचा, युजर इंटरफेस चांगला नाही त्या OSचा, युजर इंटरफेस चांगला नाही त्या मोबाईलचा, किंवा ह्या मोबाईलचा युजर इंटरफेस चांगला आहे, त्या कॉम्प्युटरचा युजर इंटरफेस चांगला आहे. आता हा युजर इंटरफेस म्हणजे काय? तर युजरने कॉम्प्युटर रिसोर्स वापरायला OSने एक ग्राफिकल युजर इंटरफेस तयार केलेला असतो म्हणजे GUI. ज्याच्यामुळे काय होतं, कम्युनिकेशन करायला ऑनस्क्रीन एलिमेंट असतात आणि त्याच्यावर फक्त क्लिक करायचं असतं. ते क्लिक केल्यानंतर ते प्रोग्राम रन होतो, चालू होतो. त्याचबरोबर कमांड लाईन इंटरफेस पण असतात CLI, ज्यामध्ये युजर कमांड देऊन OSकडून काम करून घेतात. त्यानंतर आहे एरर आणि सिस्टीम परफॉर्मन्स. एरर आणि सिस्टीम परफॉर्मन्स हे दोन एकमेकावर डिपेंडेंट टॉपिक आहेत. म्हणजे कसं आहे, जसं एरर वाढले तर सिस्टीम परफॉर्मन्स कमी होणार, एरर कमी झाले तर सिस्टीम परफॉर्मन्स वाढणार. मग सिस्टीममध्ये जे काही प्रॉब्लेम आहेत ते येऊ नये, ते एरर येऊ नये म्हणून OS प्रयत्न करत असतं. किंवा जे एरर आलेले आहेत ते शोधायचं पण काम OS करत असतं आणि जास्तीत जास्त एरर OSच्या वतीनं सॉल्व करायचा प्रयत्न केला जातो. मग जेवढे एरर सॉल्व होतील तेवढे परफॉर्मन्स वाढतो कॉम्प्युटरचा. आणि OSचे पूर्ण लक्ष हे कॉम्प्युटरच्या ओव्हरऑल परफॉर्मन्सवर असतं. म्हणजे सिस्टीममध्ये होणाऱ्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीचं रेकॉर्ड OS ठेवतो. याच्या पुढच्या भागात आपण OSचे प्रकार पाहणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला काही शंका असतील तर मला इंस्टाग्रामवर मेसेज करा किंवा कमेंट करत जावा. काही प्रॉब्लेम असतील, काही समजलं नाही तर मी पुन्हा ते एक्सप्लेन करेन. थँक्यू, धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.